नमस्कार. आज आम्ही आंबे उमाणकश पडूया. हे उमाणकडच्या पिकील आंबे ना जाल्यार पिकील घोटा घेऊ का. हांग आम्ही पिकील घोट घेतला. घोटा बरी करून धुवून ताजे तटकान घेऊ का. ताज नंतर एक एक घोट घेऊन ताजी अशी कण साल कान घेऊ का. आम्ही उट्टू घोटाची साल कान घेऊया. हे साले भितरपी आंब्याच पलपुरता. तशमण साले बी पिळून घेऊ का. तू भितर थोडेसे उदक घाल आणि पटी पिळून घेऊया. आता एक 4-5 गोट दवण उरील गोट बी पिळून घेऊ का. आता गोट पुरे पिळून झालात. आता फन्ना तयारी करूया. कायली तेल हुनकन घेऊया. तेल होऊन जाल की तातू सासव घाल का. सासव पुटपुटच्या लागली की थोडीशी उडदा डाळ घाल का. त्याच्यानंतर हिरवी मिरसांग घाल का आणि फन्ना पाळ घाल का. हे फन्ना जराशी भाजून घेऊया. आता पिळून दवरलेली घोट घालूया. रुचीक जाय तितले मीठ घाल का. थोडेसे गोड घाल का. घोटा गोड उरल्या गोड घालणे जाल्यार बी जाता. आणि सोय घालया. सोय ऑप्शनल घालून जाल्यार बी जाता. आता उट्टू एक पटी बरे कन मिक्स करून घेऊया. हाका बरे गजगज येवचा दिव्या. आमगेले आंबे उमाणे रेडी जाले. हाका आंब्या उपकरी आणि आंब्या घस बी म्हणतात. हे हुमाणे जरा थंड करून जाल की खावच्याक जास्त बरे लागता. तुम्ही हे उमाणे करा. कस जाल मग आमक सांगा. आमगेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.